आधी माफी मागते कारण माईक खराब झालेला आहे आणि दुसरा मागवला आहे तो अजून यायचा आहे. तर लास्ट प्रश्नोत्तराचा जो भाग होता त्याच्यामध्ये खूप साऱ्या जणींचं असंच होतं की दीदी आवाज कमी येतोय. तर म्हटलं आता माईक असाच घेऊन बसते मी जेणेकरून माझा आवाज करेक्ट जावा. चला नेक्स्ट आपण क्वेश्चन्सला सुरुवात करूया. पहिला याच्यामध्ये आहे अक्षता देशमुख की लग्नाच्या आधीचे डेज कसे होते प्लीज याचा आन्सर दे. लग्न आणि साखरपुडा याच्यामध्ये 10 महिन्यांचं अंतर होतं आणि जेव्हा साखरपुडा झाला त्याच्यानंतर लग्नापर्यंत आम्ही फक्त 2दा भेटलो आणि तेही पुण्यामध्ये. सचिन मुंबईवरून पुण्याला आले आणि मी गावावरून पुण्याला त्यांना भेटायला आली. पुण्यामध्ये माझी आत्या राहायची तर तिथेच 2दा भेटलो. त्याच्यानंतर अशी कधी भेट झाली नाही ना. ते कधी मला गावी भेटायला आले ना आम्ही कधी मूव्ही बघायला गेलो ना आम्ही कुठे फिरायला गेलो ना आम्ही कधी असं बाहेर काही खायला गेलो कारण ते मुंबईला मी गावी. ते कधीच 10 महिन्यामध्ये आले नव्हते. आम्ही फक्त फोनवरती बोलायचो आणि त्यांनी मला साखरपुड्यानंतर मोबाईल गिफ्ट केला होता आणि तेव्हा व्हॉट्सअप होतं पण व्हॉट्सअपमध्ये व्हिडिओ कॉलची तेव्हा हे नव्हती सुविधा नव्हती. फक्त मेसेज एवढ्यावरच आणि खूप बोलायचो. ते प्रत्येकाच्यातच असतं. पूजा कदम विचारतात तुम्ही शेअर मार्केट कसं करता सांगा. कोणतं करता ट्रेडिंग की इन्व्हेस्टमेंट. तर मी इन्व्हेस्टमेंट करते ट्रेडिंग नाही करत जास्त करून. SIPsमध्ये इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग जे शेअर मार्केटचं आहे ते मी माझ्या जिजूंना विचारून करते कारण ते मला थोडंसं गायडन्स करतात त्यांना त्यातलं ज्ञान आहे. त्यानंतर नेक्स्ट बेबीचा चान्स कधी घेणार आहेस हा परत प्रश्न सोनाली जाधव यांनी विचारलेला आहे. तर मग मी सांगितलेलं आहे त्याचं उत्तर. कावेरी भामरे विचारतात आरवचे डाएट रुटीन कसे आहे. तेही मी सांगितलं आहे की जे आम्ही खातोच तेच आम्ही त्याला देतो. एक्स्ट्रा असं दुसरं मी काहीही करत नाही त्याच्यासाठी. श्रुती सुतार विचारतात इंटरेस्टिंग प्रश्न आहे. ताई तू एका ब्लॉगमध्ये बोलली की तुझं आणि सचिनचं नातं डिवोर्सपर्यंत गेलं होतं. कसं रिकवर झालं तुम्ही काय केलं. बट आता तुमच्या ब्लॉगमध्ये बघून असं बोलणं पाहून वाटत नाही की असं काही होतं. स्टे ऑलवेज टुगेदरनेस अँड लव्ह युअर फॅमिली. गॉड ब्लेस यू. थँक्यू श्रुती. आणि 40-45 जणींना ह्याबद्दल आहे उत्सुकता. तर मी एक स्पेशल व्हिडिओ केला होता जवळजवळ 1.5 वर्षापूर्वी. त्यामध्ये आम्ही सांगितलं होतं डिवोर्सपर्यंत गेलं होतं कारण का की आम्ही दोघांनी एकमेकांना समजून घेतलं होतं. अरेंज मॅरेजमुळे आम्ही एकमेकांना म्हणजे जसं म्हटलं की मी लग्नाआधी आम्ही भेटलो नव्हतो जास्त आणि लग्नानंतर पण कसं एकमेकांशी बोलायला एवढा वेळ मिळत नव्हता. आम्ही राहतो जिथं सासू सासरे एकत्र कुटुंब आणि एवढासा स्पेस मिळत नव्हता त्यावेळी. आणि बाळ झाल्यानंतर पण आरव झाल्यानंतर पण मग काही फॅमिली प्रॉब्लेम्समुळे मी गावीच राहायचे जास्त आणि त्याच्यामुळे पण थोडंसं डिस्टन्स वाढत गेलं आणि इतकं वाढत गेलं की मग ते शेवटी असं वाटायला लागलं की नाही आम्ही एकमेकांसाठी बनलेलोच नाहीत कारण आमचं तसेही काही जुळत नव्हते गुण वगैरे. तर गोष्टी वेगळ्या आहेत आणि तसे आमचे स्वभाव जुळत नव्हते आणि आताही जुळत नाहीत. पण जेव्हा ॲट दी एकदम एंड पॉईंटला आलं की नाही आता संपणारच आहे सगळं आणि दोघांनी मी तसा विचारही केला होता. पण नंतर परत एक म्हटलं की ठीक आहे आपण एकच चान्स देऊन बघूया आणि बाकी कुठल्या लोकांचं न ऐकता आपण एकमेकांचं ऐकून बघूया एकमेकांना वेळ देऊन बघूया. तर मग ते वर्क झालं. काही गोष्टी त्यांनी मागे घेतल्या काही गोष्टी मी मागे घेतल्या आणि मग ओके झालं. प्रतीक्षा पाटील विचारतात आपल्याला जास्त राग येत असेल तेव्हा आपण काय केलं पाहिजे किंवा तो कसा कंट्रोल करायला हवा. याचं उत्तर मी देऊच शकते कारण मी इतकी तापट स्वभावाने होते खूप आणि आता मी भयंकर कंट्रोल केलेला आहे. आरव झाल्यानंतर ते खूप कंट्रोल झालं. पण मला एक गोष्ट कळून चुकली जेव्हा आपण राग येतो ना तेव्हा खूप काही चुकीच्या गोष्टी करतो नंतर त्याचा आपल्याला पश्चाताप होतो आणि कधी कधी एवढा पश्चाताप होतो की अरे आपण हे बोललंच नाही पाहिजे हे केलंच नाही पाहिजे. राग आला की शांत आपलं मन ठेवायला खूप खूप कसरत लागते आणि ते आपण शिकलं पाहिजेत. त्यामुळे जेव्हा कधी राग येईल ना तेव्हा होणारे परिणामांचा विचार करायचा तो आपल्याला येतोच आणि शांत व्हायचं. शांत राहणं हा खूप एकमेव मोठा पर्याय आहे की ज्याच्यामुळे होणारं खूप मोठं नुकसान टळू शकतं. त्यानंतर आरवच्या नावाचा अर्थ नेमका काय आहे सांग ना किती दिवस झाले विचारते अगं मी. धनुताई मी सर्च पण केले सगळीकडे पण मला समाधानकारक आन्सर नाही भेटलं. मोहिनी व्यवहारे विचारतात. मोहिनी तुम्ही काल पण टाकला होतात. तर मग मी आरव ह्या नावाचा अर्थ शांत असा होतो. ते नाव ठेवताना सासूबाईंनी नाव ठेवलं होतं. त्यांना एक सिरियल तेव्हा आवडायची ज्याच्यामध्ये मराठी सिरियल होती आणि ज्याच्यामध्ये आरव नावाचा हिरो होता आणि त्यांना तो खूप आवडायचा. आणि आरवचा अर्थ असाही होतो आरव नाही अरवचा असा अर्थ होतो की शांत किंवा असं समुद्राचं लहरीचं कसं एकदम एक आवाज असतो त्या पद्धतीने असं एक मिनिंग आहे त्याचं. एक काही डीप नाही आहे पण असं एक शांत असं मिनिंग आहे आणि त्याच्याप्रमाणेच तो झाला आहे. मीरा पटकी विचारतात ताई आय एम युअर न्यू सबस्क्रायबर आय लव्ह टू वॉच युअर व्हिडिओज अ लॉट व्हेअर डू यू लिव्ह. तर मी मुंबईमध्ये राहते.
माझे केस खूप गळतात, त्याच्यावर एखादा प्रोडक्ट असेल तर सांगाल का? सुप्रिया मालप. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ब्लॅक हेडसाठी काहीतरी सांग ना. तर स्ट्रिप्स जास्त उपयोगी पडतात. DIYजमध्ये तुम्ही बेसन आणि तांदळाचं पीठ मिक्स करून ते अप्लाय करू शकता ॲज अ एक्सफोलेटर म्हणून, किंवा मग ब्लॅक हेड्स रिमूव्हल स्ट्रिप मिळतं, त्या उत्तम काम करतात, ज्या मी वापरते आणि मी माझ्या व्हिडिओजमध्ये देखील सांगितलेलं आहे. वर्षा दोमाडे विचारतात, तुला आरवचा अभ्यास घेताना कधी बघितलं नाही. नॉर्मली लहान मुलांचा अभ्यास घ्यायला लागतो, ते कधीच व्लॉगमध्ये दिसले नाही. आरवचा अभ्यास घेताना मी व्लॉगच करत नाही. व्लॉग केलं तर सगळं व्लॉगकडे लक्ष जातं. त्यामुळे आरवचा अभ्यास जेव्हा कधी मी घेत असेल तेव्हा मी कधी असं हे करत नाही, आणि शक्यतो मी त्याचा अभ्यास त्याला करायला लावते. कारण ती सवय मी लावलेली नाही आहे त्याला, की कोणीतरी अभ्यास तुझा घ्यावा आणि मग तू करावा. तुला तुझ्या अभ्यासाची काळजी असली पाहिजेत. काही प्रॉब्लेम्स असले तर तो विचारायला येतो. मयुरी थोरवे विचारतं, तुझे व्लॉग्स छान असतात, इन्फॉर्मेटिव्ह असतात. मला न्यू चॅनल चालू करायचं आहे, सो एडिटिंग कसं करायचं किंवा यूट्यूब नशीब म्युझिक कसं टाकायचं सांगशील का? हेही मी सांगितलेलं आहे. लेडीज कॉर्नर, माझा एक प्रश्न होता की आता तुझं फ्युचर प्लॅन काय आहेत? आय मीन लॉंग टर्म गोल्स. वी नो की तुला 1 मिलियन सबस्क्रायबर करायचे असतील आणि ऑल दॅट, बट अदर दॅन दॅट एनिथिंग स्पेशल? 1 मिलियन सबस्क्रायबर ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच, कारण नशिबानं मला हा जे गोल आहे यूट्यूबमधलं मिळालं आणि मला नेमकं काय करायचं हेही समजलं याच्यामध्ये. पण लाँग टाईम जर प्लॅन्स नसतील म्हणत असाल तर मला स्वतःच्या नावावरती घर एखादं घ्यायचं आहे. तर मुलींना असं म्हणतात ना, हे सासरही तुझं नसतं, माहेरही तुझं नसतं, संकल्पना खूप बदललेल्या आहेत. पण माझं स्वतःचं एक मनासारखं घर असावं. आणि प्लस ज्या मुली आहेत ज्यांना म्हणजे असं म्हणतात ना की लग्नानंतर तुला शिकवतील, अशा पद्धतीने जर काही होत असेल, त्यांच्या शिक्षणाची स्वप्न अपूर्ण राहिले असेल तर हेही काय करायचं आहे. आणि एखादी मुलगी दत्तक घ्यायचं खूप माझ्या मनात आहे, पण ते कसं वर्क होईल, कधी वर्क होईल माहीत नाही, कारण खूप साऱ्या मोठ्या प्रोसिजर असतात आणि नशिबाने ते होईल असं मला वाटतं. सिम्पल गोल्स आहेत आणि मला माझी फॅमिली हॅपी बघायची आहे नेहमी. बाबांशी एवढे छान पडतं तुझं, अगदी त्यांचे लेख शोभतेस, मग सासूबाईंशी जमत नव्हतं असं का बोलतेस? सुषमा कोंडेकर विचारतात. खूप छान प्रश्न विचारला सुषमा. बाबांचा स्वभाव वेगळा आहे, आईंचा स्वभाव वेगळा होता. बाबांचं कसं आहे की काय बोलतात त्याला, जनरेशन थ्रू ते चालतात आणि त्यांचं एक मत असं आहे की काहीतरी करता येत ना तर त्याला आपण सपोर्ट केलं पाहिजेत आणि फ्री राहणं एवढं त्यांना आवडतं. ते असं नाही की म्हणजे जुन्याच काही गोष्टी म्हणतात ना, भाजी भाकरीच म्हाताऱ्या माणसांना आवडते, तर तसं नाही. काहीतरी नवीन पदार्थ करून दिलं तर तेही ते आवडीने खातात, कारण त्यांची पर्सनॅलिटी अशी आहे की ते ॲक्सेप्ट करतात ज्या त्या गोष्टी त्यांच्या वाटेत येतील आणि समजावूनसुद्धा सांगतात की हे असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजेत. त्यामुळे प्रत्येक इंडिव्हिज्युअल पर्सनॅलिटी वेगळी आहे आणि त्यांचा स्वभाव मला पटतो आणि ते मला समजून घेतात. आणि आईंचं थोडंसं वेगळं होतं, त्यामुळे होत नव्हतं. कीर्ती गावित विचारतात, हाय धनुदी, मला असं विचारायचं आहे, आताच रिसेंटली आपल्या भारताच्या राष्ट्रपती ह्या एक आदिवासी महिला म्हणून नियुक्त झाल्या आहेत, द्रौपदी मुर्मू. तर तुझी एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून काय प्रतिक्रिया आहे? आणि जेव्हा एक आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून नियुक्त झाल्या आहेत तर तुला काय वाटतं? आपण मुली पुढे जात आहोत तर तुला काय वाटतं? या प्रश्नाचं उत्तर देणार तर एक चांगला मेसेज लोकांच्यापर्यंत पोहोचणार, नक्की हा घे. श्री स्वामी समर्थ. कीर्ती, खूप छान प्रश्न आहे. ही निश्चितच एक मोठी अशी अभिमानाची बाब आहे की आदिवासी महिला राष्ट्रपती बनतात, म्हणजे आपला देश निश्चितच एक चांगल्या दिशेने पुढे चालला आहे आणि मुली पुढे जात आहेत. कारण आधी कसं होतं की मुलींना चूल आणि मूल यातून बाहेर पडण्याची एवढी मुभा नव्हती, पण आता सध्या जग बदललेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी आणि खूप सारे आई वडील शक्यतो म्हणजे एक जरी मुलगी झाली तरी स्टॉप करतात. हा, मुलगी झाली ना ठीक आहे. काही जणांच्यामध्ये आता नेहमी असतं की मुलगी झाली तर मुलगा होईपर्यंत 5-6 मुलींना जन्म देऊन मुलांसाठी हे करायचं, पण आता असं नाही. मुलगा मुलगी समान वागणूक आता सोसायटीमध्ये देणं सुरू झालेलं आहे आणि हे एक चांगलं इंडिकेशन म्हणावं लागेल की एक आदिवासी महिला जी राष्ट्रपतीसारख्या महत्त्वाच्या पदापर्यंत पोहोचू शकते, होऊ शकते, तर मग कुणीही काहीही करू शकतं आणि एक चांगलं देशाचं आपलं निर्माण होऊ शकतो. त्यानंतर रुपाली गोसावी विचारतात, हाय ताई, तुझे शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करते त्याबद्दल सांग, कसे करायचे? तर यासाठी तुम्हाला एक शेअर मार्केटचं ब्रोकर लागेल किंवा शेअर मार्केटचं ज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही ते ज्ञान घ्यावं लागेल. त्यामुळे तुम्हाला समजत जाईल. डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला मार्केटवरती नजर ठेवावी लागेल, कारण कधी कोणतं शेअर्स अप होतील, डाऊन होतील हे आपण सांगू शकत नाही. आणि कारण ह्या एक शेअर मार्केट जर म्हणाल तर मार्केटशी संबंधित सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करतानासुद्धा खूप काळजीपूर्वक इन्व्हेस्टमेंट करावी लागते. निकिता गायकवाड म्हणतात, तू सतत पॉझिटिव्ह कशी राहतेस आणि कॉन्फिडन्स कसा गेन करायचा? पॉझिटिव्ह राहण्याचं एकच कारण मी म्हणते की जे काही येईल ते ॲक्सेप्ट करत जायचं,
प्रॉब्लेम्स आले तर एवढाच विचार करायचा की यातून बाहेर प्रॉब्लेम्स आहेत तर सोल्युशनसुद्धा आहे. आणि नेहमी एकच असतं माझं, जे होतं आहे ते चांगल्यासाठी होतं आहे आणि नेहमी एखादी गोष्ट जर आली तर त्यातून चांगलं काय होईल किंवा चांगलं काय असेल हा मी विचार करते. त्यामुळे पॉझिटिव्ह राहण्याला मदत मिळते. कारण रडत हसत एखादं काम जर करायचं असेल तर ते रडत रडत करण्यापेक्षा जरी नावडतं असेल तर ते हसत करणं मला जास्त पसंत आहे. सुनील सकट ते आयडी आहे पल्लवीची. कशी आहेस तू? मी खूप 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 मस्त आहे. प्रज्वली कोकणे विचारतात, ताई तुम्ही फोटो कोणता ॲपवर करता किंवा कसं करता? व्हिडिओ कर प्लीज. तर मी याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे. मोबाईलचं शूटिंग कसं करते, एडिटिंग कसं करते यावरती. विपिन रिसल, हाय, कोल्हापूर दौरा कधी मग परत? दसऱ्याला. सोनालीची भटकंती, हाय धनताई, व्हिडिओ मस्त बनवतेस तू, इन्स्पिरेशनल असतात तुमचे व्हिडिओज. माझंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे, ठाण्याला मी राहते. आपली भेट कधी होईल माहीत नाही. तू एकदा ठाण्यामध्ये मीटअप ठेवावास, कारण सारे यूट्यूबर्स ठाण्यामधून पण आहेत तुझे फॉलोअर्स, त्यांना तुला बघता येईल, भेटता येईल. जमत असेल तर ठाण्यामध्ये मीटअप ठेव. आता पावसाळा आहे आणि जसं चांगलं वाटेल काही गोष्टी तर तेव्हा मी मीटअप ठेवेन. कारण लास्ट मीटअपचा मला एक्सपिरियन्स खूप वाईट आला होता, त्यामुळे सध्या थोडंसं टेन्शन येतं मीटअप करताना. पल्लवी भालेकर, प्रमोशनसाठी तुला खूप प्रोडक्ट येतात, एवढे एकदम प्रोडक्ट तुला वापरणं शक्यच नाही स्किनच्या हेल्थसाठी, मग तू त्या प्रोडक्टचं काय करतेस? खूप छान प्रश्न आहे पल्लवीने. खूप जणींच्या मनात हे असेल तर मग एक सांगते, जेव्हा मला प्रोडक्ट्स येतात प्रमोशनसाठी, खूप सारे प्रमोशन येतात. जसं काही गेमिंग ॲप असतात, रमी सर्कल किंवा हे, तर ते मला वाटत नाही की माझ्या ऑडियन्ससाठी ते चांगलं असेल, जुगारचे ॲप वगैरे. आणि दुसऱ्या गोष्टी, प्रोडक्ट्स तर सगळेच वापरतात, ब्युटी प्रोडक्ट्स, स्किन केअर प्रोडक्ट्स. तर मग आता जर मी ममाअर्थचे किंवा मी लॅक्मेचे वापरत असेल तर शक्य नाही की मी वाव स्किनचे पण वापरेन किंवा मी अजून कोणते वापरेन जे मी करते. तर जेव्हा मी प्रोडक्ट्स घेते प्रमोशनसाठी तेव्हा मी आधी विचारते, त्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते बघते, त्यानंतर त्याची पॅच टेस्ट करते. जर ते मला हार्मफुल ठरत नसतील तर मग त्याचं प्रमोशन करते. आणि माझ्या ओळखीतले कोण जर लोक ते वापरत असतील तर त्यांनाही विचारते की त्याचे रिव्ह्यूज कसे आहेत. त्यानंतर गुगलवर बघते त्या प्रोडक्ट्सचे रिव्ह्यूज कसे आहेत, त्यानंतर मी ते सजेस्ट करते. कारण वाव स्किन सायन्सचे प्रोडक्ट्स जर मी दाखवत असेल एखाद्या व्हिडिओमध्ये तर काही ऑडियन्स असाही असेल ना की जे वाव स्किनचे वापरत असेल. मग कधी मी ममाअर्थचे दाखवत असेल तर ममाअर्थवाल्यांचे पण काही प्रोडक्ट्स जे असतील ते काही ऑडियन्स असेल ना ज्यांना ते आवडत असेल, सूट होत असतील. मग नवीन नवीन प्रोडक्ट्स जे येतात तेव्हा कंपनी लॉन्च करण्यासाठी अशा यूट्यूबर्सकडे किंवा काही इन्फ्लुएन्सर्सकडे देते की त्यांच्या थ्रू ते प्रोडक्ट्स कळावेत ऑडियन्सला की असेही नवीन प्रोडक्ट्स आलेले आहेत. तर मग हे जे प्रोडक्ट्स असतात तर जे माझ्या ओळखीतले असतील, आता कोणतरी ओळखीतलं असेल की वाव स्किनचे प्रोडक्ट्स ते वापरतात तर त्यांना देते. गुड वाईब्सचे प्रोडक्ट्स जर असतील तर ते मी माझी एक डान्सर जी माझी आहे ना मैत्रीण, तर तिची बहीण वापरते गुड वाईब्सचे प्रोडक्ट्स, तर तिला विचारलं तर हां म्हणते, मग त्यांना मी देते. किंवा मग चाळीमध्ये इथे कोण असेल किंवा पाहुण्यामध्ये तर मी देऊन टाकते. कारण ते प्रोडक्ट्स महागाचे असतात, चांगले असतात प्रोडक्ट्स, तर ते खराब करून टाकणं तर शक्य नाही. मला जे सूट होतील ते मला ठेवून घेते. त्यानंतर सचिन दादांकडून भेटलेलं फर्स्ट गिफ्ट, पहिलं गिफ्ट काय दिलेलं त्याने? मोबाईलच दिलेला की मागाशीच सांगितलं. मला LGचा मोबाईल दिला होता आणि खूप सुंदर मोबाईल होता. आत्तापर्यंत जेवढे मोबाईल झाले आहेत त्यामधला सगळ्यात बेस्ट होता. त्याची क्वालिटी, त्याचं ते स्ट्रक्चर, डिझाईन खूप मस्त होतं. पण तो बंद पडला 2 वर्षांनी, आरवनेच टाकलेला. मनीषा पुत्ता विचारतात, माय क्वेश्चन इज, यूट्यूबर चॅनल, हाऊसहोल्ड वर्क आणि ऑल अदर थिंग्स मॅनेज करताना तुझी चिडचिड होते का कधी? आणि चिडचिड झाली तर तू काय करतेस? हाऊ टू स्टे पॉझिटिव्ह ऑलवेज? आधी खूप व्हायची चिडचिड, कारण मला बॅक पेनचा जे त्रास वगैरे सुरू झाला होता, त्यामुळे यूट्यूब, घरातलं करायचं, भाजीपाला आणायचं, दळप करायचं, आरवला स्कूलला सोडायचं, त्याचं बघायचं, घरातलं वरचं सगळं नीट करायचं, अशी चिडचिड व्हायची. आणि घरात हे तिन्ही पुरुष, त्यामुळे ते समजून घ्यायची ही गोष्ट वेगळी, पण चिडचिड झाल्यामुळे आपल्याला मानसिक ताण येतो. तर मग मी त्यावेळी जास्त करून वेबसिरीज बघणं पसंत करायचे. एक वेबसिरीज मला खूप आवडते, डे ड्रीमर म्हणून, तुर्कीश. तर मी जवळजवळ आता 4थी की 5वी वेळ परत बघते. खूप रिलीफ फील होतं. तेव्हा अशा गोष्टी करते की ज्या माझ्या मनाला सुकून देतील. मग काहीतरी साईडला गार्डनमध्ये जाऊन एक फेरफटका मारायचा किंवा मग शॉपिंग करायची, कारण मला शॉपिंग करणं खूप आवडतं. कपडे घेणं त्यातल्या त्यात मोस्ट, तर एखादा दुसरा ड्रेस घ्यायचा, मग ते, किंवा मग सफाई, कारण मला सफाई करणं एक थेरपी टाईप वाटतं. जेव्हा कधी चिडचिड होत असेल तर मी त्यावेळी जर सफाई केली ना तर खूप छान पद्धतीने मला रिलीफ मिळतो. हेअर ट्रीटमेंट केल्यानंतर हेअर कमी गळतात का? तेजश्री बागल, तर तेजश्री खूप वेगवेगळा इफेक्ट दिसून येतात. मला हेअर ट्रीटमेंटचे चांगले इफेक्ट दिसून आलेत, याचा अर्थ तुम्हालाही दिसून येतील असं नाही. प्रत्येकाच्या हेअरवरती अवलंबून आहे, प्रत्येकाच्या जे तुम्ही डाएट करता त्याच्यावरती डिपेंड आहे.
मिस्टर अँड मिसेस साखरकर, ताई तुझ्या यूट्यूबची सुरुवात कधीपासून केली आणि कोणत्या फोनमधून पहिले शूट केले? यूट्यूबचं स्टार्टिंग मी जवळजवळ 2017ला सुरू केलं होतं, स्टार्टिंग जूनमध्ये किंवा 2016 एंडिंग डिसेंबर असेल. आणि पहिला फोन माझा होता ओप्पोचा होता. ओप्पोचाच होता माझा. ओप्पो A57 हा माझा फोन होता. त्यावेळी मी त्यातून शूट करायचे. शोभा पाटील यांनी फॉर क्यूट हार्ट्स आणि ब्युटिफुल यू गुलाब दिलेले आहेत. दीपाली नाकडे परत विचारतात, तू प्रेग्नेंट आहेस का नाही? सौंदर्याज रिअल लाईफ, यूट्यूबच्या अगोदरची तुझी लाईफ कशी होती ताई? शांत होती, निवांत होती, कारण तेव्हा अशी दगदग नव्हती. आता यूट्यूबमुळे कसं एक करिअर गोल सेट झालेला आहे आणि आपण काहीतरी करायचं आहे, इन्कम पण मिळतं, प्लस एक आपलं नाव झालेलं आहे, लोक आपल्याला फॉलो करतात, आपल्या विचारांना फॉलो करतात. तर एक स्वतःत कॉन्फिडन्स झालेला आहे की माझेही विचार कोणाला तरी आवडू शकतात. कारण मला नेहमी वाटतं की अरे माझे विचार आउटडेटेड आहेत, असं कोण विचार करतं का? म्हणून मी शांत राहायचे. मी असं काहीतरी सांगायला गेले, घरात वगैरे काहीतरी बोलले माझ्या कझिन्समध्ये वगैरे, तर त्यांना ते बोरिंग वाटायचं की असं काय एकदम हे राहणं असं वाटायचं. पण माझेही विचार पटतात हे ऐकून मला छान वाटलं आणि लाईफ खूप चांगली वेगळी झाली. आधीही छान होती, एक हाऊसवाईफ म्हणून होते, निवांत होते, एवढं काही प्रॉब्लेम नव्हता. चांगला नवरा, चांगले सासरे, आरव आणि खर्च चांगल्या पद्धतीने सांभाळणं, घर बघणं आणि त्यानंतर आपल्यालाही नवरा पैसे देतो महिन्याला, तर त्याचं काहीतरी घेणं, यामध्ये मी होते. पण आता कसं मी कमवू शकते, तर मीही माझ्या फॅमिलीमध्ये काही लोकांना काही घेऊ शकते, काही गोष्टी देऊ शकते किंवा काही जणांना मदत करू शकते. तर हा चेंज झालेला आहे. माझा प्रश्न असा आहे की तुमच्या घराच्या फार जवळ राहते, तुम्हाला भेटायला आलं तर चालेल का? इफ यू डोंट माइंड. मानसी तांबोली विचारतात. भेटण्याचा प्रश्न असा येतो की खूप साऱ्या जणींचं असं येतं की मला तुला भेटायचं आहे, घरी यायचं आहे. तर मलाच घरी बोलवताना प्रॉब्लेम येतो, कारण कधी कधी मी घरात नसते आणि सासरे आहेत माझे, तर त्यांना रेस्ट घेणं फार इम्पॉर्टंट ठरतं, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब होतो कधी कधी. त्यामुळे मी जास्त कोणाला भेटत नाही. बाहेर भेटायचं असेल तर मी भेटू शकते, पण घरी मी शक्यतो नको म्हणते, कारण माहीत आहे ना की घर एकतर छोटं आहे आणि काही प्रायव्हसी गोष्टी त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो आणि माझं दिवसभर काम सुरू असतं, एडिटिंग करणं किंवा हे. त्यामुळे मला थोडंसं टेन्शन पण येतं की अरे आपल्याला भेटायला म्हणतात आणि आपण नाही भेटू शकत. पण बाहेर कुठे जरी भेटला तर मी भेटू शकते तुम्हाला. ताई मला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, तर काही गायडन्स देशील का? शीतल पवार. शीतल, तुम्हाला यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं असेल तर तुम्हाला जे काही चांगलं येतं ते तुम्ही यूट्यूबवरती स्टार्ट करू शकता. मग लोकांना आवडलं तर लोक पाहू शकतात. तर हा मला वाटतं भरपूर म्हणजे जवळजवळ 90% माझ्या ज्या महिला फॉलोअर्स आहेत त्यांना पडला असेल. संजय खांदरे, रोज तुमचे नवीन टॉप कुर्तीज, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन ड्रेस असतात तुमचे, तर असे किती कपडे आहेत तुमच्याकडे? मी माझा वॉर्डरोब तुम्हाला लवकरच देईन. कपडेसुद्धा मी दाखवलेले आहेत आणि जे काही मला ड्रेस घेणं खूप आवडतं, खूप पसंत आहे. मला कपडे अगदी लहानपणापासून आवडतात आणि मी खूप जपून ठेवते ड्रेसेस. जवळजवळ 4-4, 5-5 वर्षापूर्वीचे सुद्धा ड्रेसेस आहेत जे मी आता बहिणीला दिलेले आहेत. आणि माझं कसं मी सेलमध्ये नेहमी घेते, जे मी नेहमी सांगितले. आणि ॲज अ यूट्यूबर म्हटल्यानंतर प्रमोशनला काही कपडे येतात, तर मी आता ते घेणं बंद केलं, प्रमोशन मिशोचे किंवा बाकी. कारण मी नाही म्हटलं की ठेवू कुठे मी आता, असं झालं मला. आणि जे असतात कपडे प्रमोशनला आले तर मी ते माझ्या फॅमिलीमध्ये किंवा ज्यांना कुणाला गरज असेल त्यांना तर ते देऊन टाकलेलेच आहेत. पण माझ्याकडे जे आहेत ते खूप आधीपासूनचे आहेत, असं नाही की मी आत्ताच घेतलेले आहेत. आणि आता सध्या जे आहेत ते प्रमोशनचे त्यातले कुठलेही नाहीत. प्रमोशनचे आलेले कपडे मी देऊन टाकलेत शक्यतो जास्त. मला वाटतं एक फ्लिपकार्ट कुर्तीचा जो हॉल होता ते कपडे आणि मिशोवरचे काही असतील आणि बाकी मी स्वतः घेतलेले आहेत. कारण मला आवडतं खरंच. खूप जणांना असं वाटतं की कपडे कपडे कपडे, पण काहींना आवड असते ना, तर ती तुम्ही समजून घ्यावी असं मला वाटतं. कारण काहींना फिरायची असते, काहींना सँडल्सची असते, काहींना ज्वेलरीची असते, काहींना सोन्याची असते. तसं मला कपड्यांची आवड आहे, कारण मला वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे वापरणं खूप आवडतं. म्हणजे भयंकर मला आधीपासूनच वेड आहे ते, असं नाही की यूट्यूबमध्ये आल्यानंतर किंवा असं. खूप आधीपासून आहे. तुम्ही सचिनला देखील विचारू शकते की माझं पहिलं प्रेम कपडे असतील, नुसते कपडे घेणे. सोना विचारतात, हॅलो दी, यू आर ग्रेट वुमन, गॉड ब्लेस यू. मला तुझं हेअर स्मूदनिंगबद्दल क्वेश्चन करायचा होता की तू फर्स्ट हेअर स्मूदनिंग केली होती का आणि त्यांनी दिलेले शॅम्पू यूज करतेस का बाहेरचे? मी पहिल्यांदा हेअर स्ट्रेटनिंग केलं होतं जवळजवळ 6 वर्षापूर्वी आणि ते खूप छान पद्धतीने सूट झालं. जिथे मी नेहमीच जाते तिथेच. आणि त्यांनी दिलेले शॅम्पू आणि कंडिशनर तुम्हाला यूज करावं लागतात जर केसांचा pH बॅलन्स करायचा असेल आणि केसांना तुम्ही जी ट्रीटमेंट केली असेल ती तशीच राहावी असं वाटत असेल तर. खाऊचा कट्टा विथ मी, हाऊ टू ग्रो यूट्यूब चॅनल, गिव्ह सम हिंट्स.
यूट्यूब चॅनल ग्रो करायचं असेल तर आधी तुम्हाला एकतर मानसिक स्थिती तुमची अशी असली पाहिजे की आपल्याला कष्ट करायचे, कारण कोणत्याच फील्डमध्ये तुम्ही कष्ट केल्याशिवाय तुम्हाला फळ मिळत नाही. आणि यूट्यूब हे असं आहे ना की स्टॅबिलिटी नाही आहे. एखादा व्हिडिओ व्हायरल झाला, खूप सारे व्हिडिओज टाकावे लागतात, तुमचा कोणता व्हिडिओ व्हायरल जाईल माहीत नाही. आणि व्हिडिओ एकदा व्हायरल झाला, लोकांपर्यंत पोहोचला की तुमचं चॅनल आपोआप कळतं. आणि ते चांगलं असेल, तुम्ही चांगल्या काही गोष्टी देत असाल तर लोकं फॉलो दररोज करतील. त्यामुळे दररोज यूट्यूब चॅनलवरती तुम्ही व्हिडिओज टाकत राहणं बंधनकारकच आहे, कारण त्याशिवाय तुमची ग्रोथ कशी होणार. आणि यूट्यूब नेहमीच नवीन क्रिएटर्सना हे देत असतं, म्हणजे प्रोत्साहन देत असतं. त्यामुळे नेहमी प्रयत्न करणं हेच आपल्या हातात आहे. आणि तेच मी केलं होतं जवळजवळ 4 वर्ष. तेव्हा कुठे माझं चॅनल थोडंसं ग्रो झालं आणि नंतर मग लोकांना मी समजलं आणि तुमच्यासारखा ग्रेट ऑडियन्स महिला वर्ग जो आहे तो मला भेटला. वनिता का सर मला विचारतात, तुला 2 व्हीलर येते का? तर बहुतेक त्यांनी माझे व्लॉग्स आधीचे पाहिले नसतील, नवीन असेल सबस्क्रायबर. तर मला 2 व्हीलरही येते, 4 व्हीलरही येते. माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्सही आहे. सध्या मी प्रॅक्टिस नाही करत आहे, पण आता परत चालवताना मी प्रॅक्टिस करेन. प्रॉपरली शिकलेले आहे मी. 2 व्हीलर तरी प्रॉपरली जमते. 4 व्हीलरमध्ये जेव्हा ड्रायव्हिंग केलं तेव्हा चांगली जमली. तुझी हाईट आणि वेट किती आहे आणि वजन कसं मेंटेन करतेस ज्योती? माझी हाईट 5 फूट 5 इंच आहे. माझं वेट आता सध्या 57 kg आहे. वजन मेंटेन करणं म्हणजे मी सोमवार ते शनिवार जास्त करून जे माझं डेली जेवण आहे, जसं 11 वाजता जेवणं, पाणी भरपूर पिणं, 11 वाजता जेवल्यानंतर डिरेक्टली रात्री 8-8:30ला जेवणं, दुपारी चहासोबत काहीतरी घेणं, कारण चहा मला लागतोच. गोड पदार्थ कमी करते, जास्त करून कमीच खाते. रविवारच्या दिवशी थोडी सुट्टी देते कधीतरी, म्हणजे आठवड्यातला एखादा दिवस सुट्टी देते की कोणतरी तेलकट पदार्थ किंवा असं काहीतरी. शक्यतो तेलकट तुपकट पदार्थ आणि गोड पदार्थ शक्यतो कमी खाते. आधी तीच मुडी हब ताई, जर आज तुझ्या सासूबाई असते तर तुझी लाईफ कशी झाली असती? आता जशी आहेस तशी झाली असती? एवढा फ्रीडम मिळाला असता का? आणि तू त्यांच्यासोबत कसे बिहेव केलं असतं रेग्युलर रुटीनमध्ये? मला हा प्रश्न खरंच खूप जणींनी विचारला आणि त्यांची क्युरिओसिटी आहे म्हणून विचारलं, पण मला नाही आवडलं इतकासा. कारण का माहीत आहे, असत्या आणि नसत्या हा प्रश्न आपण करू नाही शकत, कारण कंडिशन कशी असते कोणीच नाही सांगू शकत. पण तरीसुद्धा मी त्यावेळेच्या ह्याच्यावरून सांगेन, कारण तुमच्या प्रश्नाचा मी मान ठेवते. थोडीशी वेगळी असती. त्यांनी जर माझं हे प्रोफेशन समजून घेतलं असतं तर ग्रेट असती, आणि त्यांना जर आवडलं नसतं तर कदाचित मी जॉब करत असते कुठेतरी. सारिका तांदलेकर, हाय धनू, तुझे 2 सीझर झाले आहेत आणि 3rd सीझरसाठी खरं तयार आहेस का? मेंटली मी खरंच प्रिपेअर नाही आहे 3rd सीझरसाठी, कारण मला 2nd सीझरनंतर खूप प्रॉब्लेम झाले आणि 3rd सीझरनंतर मला भीती आहे मनात. पॉझिटिव्हिटीनं मी घेते, पण थोडंफार आपण नाही सांगू शकत त्यावेळेचं सिच्युएशन, आपली हेल्थ कशी असेल, कारण मला हेल्थ प्रॉब्लेम्स आहेत जे मी मान्य करते. आणि 3rd सीझरमुळे काही प्रॉब्लेम्स येऊ नयेत, त्यामुळे प्रिपेअर नाही आहे मी त्यासाठी. नवीन यूट्यूब चॅनल आहे तर ग्रो करण्यासाठी सल्ला देशील का? फॅशन क्वीन, मी मगाशीच सांगितलेलं आहे. ऋतू डी विचारतात, धनू दी, तू एवढी हुशार आहेस, मग तू तुझ्या लाईफमध्ये वेगळं का नाही काहीतरी केलं? एवढ्या लवकर लग्न का केलंस? मला MSc करायचं होतं. त्यानंतर जे म्हटलं मी, मला ॲज अ करिअर वेगळं होतं, IAS IPSमध्ये करायचं होतं. पण त्यावेळी कंडिशनच अशी होती की खूप चांगलं होतं फॅमिलीमध्ये. आधी माहेरमध्ये खूप ग्रेट होतं माहेर, अगदी भारी भरभरून होतं. पण अचानक असं म्हणतात ना, एक डाऊनफॉल येतो. आणि जेव्हा तो डाऊनफॉल आला तेव्हा आम्ही शिक्षणात होतो, 3ही मुलं. आणि गावाकडे कसं असतं की मुली लग्न करून दिलेल्या बऱ्या लवकरात लवकर. मग जसं माझं ग्रॅज्युएशन झालं, स्थळ चांगलं आलं, मम्मीने विचार केला. आणि मम्मीच्या हातात एवढं होत नव्हतं की त्यावेळी, कारण पप्पा खूप आजारी पडले त्यावेळी, आणि मम्मीच्या एकटीच्यानं होत नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी. मग त्यावेळी ती बोलली की तुला पुढे शिकवतो, बोलतेत मुलगा चांगला आहे तर तू करावंच लग्न. मग केलं पण काही वाईट नाही झालं. तेव्हा खूप हे होतं माझ्या मनात की का केलं लग्न, आणि शिक्षण माझं अर्धवट राहिलं. मला शिकायचं होतं, खूप काही करायचं होतं, शिक्षणात पुढे जायचं होतं. पण ठीक आहे, कधी कधी आयुष्यात आपल्याला अचानक गोष्टी येतात आणि त्या जर आपण ॲक्सेप्ट केल्या तर चांगलं होऊ शकतं. कारण काय नेमकं ठेवलं आहे आपल्या आयुष्यात हे आपल्यालाही माहीत नसतं. कुठली तरी एक अशी अनामिक शक्ती आहे असं मला वाटतं, जी आपल्यासाठी सगळं काही नेमून देत असते. पण आपण मनात ठरवलं की आपल्याला काहीतरी करायचं आहे तर तीच शक्ती आपल्याकडे ती आणून देते. माझा विश्वास आहे या गोष्टींच्यावरती. तुमचं व्लॉग सोडून आणखी काय करायला आवडतं? व्लॉग सोडून मला, म्हणजे व्लॉगिंग करणं सोडून जर ॲज अ करिअर म्हणाल तर मला निश्चितच IAS IPS जे म्हटलं, किंवा एक शिक्षिका म्हणून, किंवा शिकवायला असं खूप आवडतं काही गोष्टी. आणि जर छंद म्हणाल तर मला फिरायला खूप आवडतं भयंकर. आणि मला डेली कुकिंग नाही आवडत, पण कधीतरी इंटरेस्टिंग एखादा पदार्थ असेल ना तर तो बनवायला मला फार आवडतो.
प्रणाली पवार विचारतात, ताई आरवचा बड्डे कधी असतो? आरवचा बड्डे येत्या 23 ऑगस्टला 7 वर्ष कंप्लीट होतात त्याला आणि त्याच्यासाठी सरप्रायझिंग बड्डे आहे हा. आणि तुम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद आरवच्या पाठीशी आहेत मला माहिती आहे आणि तुम्ही ते नेहमी द्यावेत अशी माझी इच्छा आहे. 23 ऑगस्टला बड्डे आहे आरवचा. संजीवनी खांदे भारत विचारतात, मला एक मुलगा आहे 3 वर्षांचा. मला वाटतं फॅमिली वाढवण्यापेक्षा म्हणजे घरातील कामं, मुलांचं, नवऱ्याची सेवा ह्या गोष्टींमध्ये गुंतून राहण्यापेक्षा स्वतःचं असं काहीतरी करून स्वतः सिद्ध करावं, पैसे कमवावेत आणि त्यातून खरंच गरज असेल त्यांना मदत करावी. नवरा कितीही कमावत असलं तरी आपल्याला हवं तसं आपण जगू शकतो नाही आणि काही करू शकत नाही. ताई हे विचार माझे बरोबर आहेत का? प्लीज रिप्लाय मी. नवरा समजून घेणारा असेल तर सगळ्या गोष्टी ठीक आहेत. सचिनही मला त्यांचा जेव्हा जॉब होता म्हणजे आहे ते जॉब करतात, मी काही करत नव्हते. मी फक्त घरातून घरचं घर सांभाळायचे आणि घर सांभाळणं एक मोठा जॉब आहे. गृहिणी राहणं, हाऊसवाईफ होणं, भांडी घासणं, कपडे धुणं हे दाखवूनच यूट्यूबमध्ये खूप जणी पुढे आहेत. कारण तेही एक काम आहे आणि ॲज अ काम म्हणून बघावं. खूप सारे एफर्ट्स लागतात, खूप सारी आपली हेल्थ ना त्याच्यामध्ये गुंतून पडते. एखादं घर सांभाळणं म्हणजे एक सोपं काम नाही आहे. घरातल्या सगळ्या व्यक्तींचं म्हणजे जेवणापासून, कपडेपासून, घर स्वच्छ ठेवणं, आलेले सणवार, आले गेलेले पाहुणे हे सगळं बघणं खूप मेहनतीचं काम आहे. हे करून दाखवावं कोणीतरी. पगार म्हणजे बिनपगारी फुल अधिकारी टाईपमध्ये आपलं असतं. तर मग हे आपण ग्रेट काम करतो गृहिणी ज्या आहोत आपण. दुसरी गोष्ट की स्वतःला सिद्ध करणं म्हणजे मुलं बाळं सांभाळून, घर सांभाळून आपण सिद्ध करू शकतो. असं नाही की नवरा आणि संसारात गुंतून पडण्यापेक्षा आपण स्वतःचं काहीतरी केलं पाहिजे असं नाही. तुमचा जर संसार असेल, हे असेल तर त्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या जबाबदाऱ्या आहेत आणि मुलं बाळं आपल्या जबाबदाऱ्या आहेत. त्यांना जोपर्यंत त्यांना चांगलं शिक्षण मिळत नाही ते आपल्या पायावरती उभं राहण्यात आपली जबाबदारी आहे. ते बघूनही आपण आपल्याला सिद्ध करू शकतो. एखादी जबाबदारी झटकून आपण दुसरं स्वतः जबाबदार नाही होऊ शकत असं मला तरी वाटतं. आणि स्वतः कमवतो होणं म्हणजे प्रत्येकीनेच कमवतो होणं खूप गरजेचं आहेच. 10 रुपये का होईना तुम्ही कमवले पाहिजेत. कारण स्वतःला एक सेल्फ रिस्पेक्ट येतो. आपल्या डिसिजनला एक काय म्हणतात त्याला एक मान मिळतो. कारण कमवतं होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. स्वतःला काय हवं ते आपण स्वतः घेऊ शकतो. आपले पैसे कुठे गुंतवावेत हे आपण ठरवू शकतो. नवऱ्याने जरी दिले महिन्याच्या महिन्याला पैसे, मी खर्च करत नव्हते ते जास्त. मी सेविंगमध्येच टाकायचे. सचिन मला महिन्याला मी सांगते मला 5,000 द्यायचे त्यांनी दर महिन्याला. आता मी घेत नाही पैसे त्यांच्याकडून कारण मी स्वतः कमवते. थोडेफार का होईना मी कमवतेच. तर मी फॅमिलीसाठी काही मला जिथे काही गुंतवायचे तिथे गुंतवते. काही मी ज्यांना मदत असेल त्यांनासुद्धा देते. पण ते बघून देते की कुठे द्यायचे आहेत किंवा काय द्यायचे आहेत. आणि काही मग फ्युचर प्लॅनिंगसाठी कारण आरवला चांगलं शिक्षण द्यायचं आहे. जे मी शिक्षण घेतलेलं नाही, माझं कुठेतरी स्वप्न अधूर राहिलं तर त्याचं मला कुठेही कुठल्याही बाबतीत शिक्षणाच्या बाबतीत ठेवायचं नाही आहे. तर मला हे वाटतं की विचार आहे तुमचा बरोबर, स्वतः कमवतो होणं, पण जबाबदारी झटकून कमवतो होणं हे काही मला पटत नाही. आहे त्या जबाबदाऱ्या स्वीकारून आपण कमवतं झालं पाहिजेत, काहीतरी केलं पाहिजेत. भक्ती राठोड म्हणतात की ताई तुझे स्किन रुटीन दाखव. प्रमोशनल प्रोडक्ट्सचं नको प्लीज, ओरिजिनल तुझं स्किन केअर डे अँड नाईटचं सांग, स्किन ग्लोईंगसाठी सांग. तर प्रमोशनल जे असतात ना प्रोडक्ट्स तर ते सगळेच चांगले असतात. जे चांगले असेल तेच मी शेअर करते जसं मी मगाशी एक्सप्लेन केलं. आणि माझं डेली जे रुटीन आहे तेही मी शेअर केलेलं आहे. प्रोडक्ट्स किंवा काही असेल ते तर तुम्ही माझ्या व्लॉग्समध्ये ते बघू शकताय. आकांक्षा वरुडे एक केअर प्रश्न म्हणजे माझी काळजी घेणारा प्रश्न आहे की पहिला तू तुझी काळजी घे, तुझा त्रास लवकर कमी होऊ दे, नेहमी हॅपी राहा, हसल्यावर छान दिसते तुला तुझ्या आयुष्यात अजून काय काय करायची इच्छा आहे, तुझ्या कोणत्या अचिव्हमेंट आहेत जे तू आत्तापर्यंत करू शकले नाहीस ते सांग. मला पूर्ण जग फिरायचं आहे. मला फिरायला खूप आवडतं. मला असं वाटतं की सगळ्यात चांगले जे ड्रेसेस असतील म्हणजे जे असे एकदम कम्फर्टेबल वेअर, मला अशी फॅशन करायला आवडते जे अंग झाकून असेल. म्हणजे जसं मी नी लेंथपर्यंत ड्रेस वापरते आणि मला जे आवडतील मी कम्फर्टेबल राहीन अशी फॅशन करायला मला आवडते. तर असे सगळे कपडे मला घालायला मिळावेत. त्यानंतर माझी फॅमिली जी आहे सासर माहेर तर त्यांच्या सगळ्या इच्छा मला पूर्ण करायच्या आहेत. आणि आरवला चांगला एक व्यक्ती आणि मोस्टली माझ्या मनात आहे की त्यानं एक कलेक्टर व्हावं, पण त्याच्या मनात काय आहे तेच मी त्याला करू देणार आहे. आणि एक मोस्ट म्हणजे की ज्या शाळेत मी शिकले त्या शाळेत मला प्रमुख अतिथी म्हणून बोलवण्यात यावं. तर मला माहीत नाही ते कधी होईल काय होईल, पण ती एक भयंकर अशी इच्छा आहे की मी ज्या ग्राउंडमध्ये बसून स्टेजवरती जे व्यक्ती असणार किंवा काय असणार त्यांची भाषणं ऐकायची, तर माझं असं कुणीतरी कधीतरी भाषण ऐकावं आणि असे सगळे पुढे बसलेले असावेत आणि
तो प्राऊड फील मोमेंट मला बघायचा, माझी जी लोकं मला नेहमी सपोर्ट करतात माझ्या फॅमिलीमधली, आणि त्यांना तो होणारा प्राऊड फील मोमेंट जो आहे ना, तर तो मला त्यांच्या डोळ्यामध्ये बघायचा आहे. तर अशी आहेत स्वप्न, आणि छोटी आहेत मोठी आहेत मला माहीत नाही, पण ही आहेत स्वप्न अशी. आणि बघू आता काय काय. तर मग अजूनही खूप सारे प्रश्न पेंडिंग आहेत, तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेईनच. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळी, आणि होप सो की आज माझा आवाज अगदी क्लिअर असेल आणि खणखणीत असेल. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ, माझे प्रश्नांची उत्तरं आवडले असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाकीचे व्हिडिओज माझे देखील पहा. जे कोणी नवीन सबस्क्रायबर असेल त्यामध्ये खूप सारी उत्तरं भेटतील, माझा जीवन प्रवास कळेल, आणि मला जे दाखवायचं आहे तेच मी दाखवते. म्हणजे असं पूर्णच लाईफ नाही दाखवत माझं, पण जे इंटरेस्टिंग वाटतं किंवा ज्यातून काहीतरी चांगला संदेश जाईल अशाच मी गोष्टी शेअर करते माझ्या व्हिडिओ थ्रू. हाऊस क्वीन ऑफिशियल माझा इन्स्टा अकाउंट आहे. हाऊस क्वीन टिप्स हे माझं दुसरं चॅनल आहे, ज्यावरती मी स्किन केअर टिप्स देते. तिथेही मला फॉलो करू शकता. चला बाय बाय. पाऊसही थांबलेला आहे आता.